इंटरेस्ट आहे तिला, पण ते असं गणपती बाप्पा ट्रिब्यूट एक्स फ्री गो. आणि आमची मम्मी चहा पिते इकडे. धोतीचं काम चालू आहे. केस आता अशा स्टेजला आहेत. आज की मम्मी सुप्रभात मंडळी. जस्ट आवरून वगैरे आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन मस्तपैकी तयार झालो आहे मी. म्हणजे थोडंफार घरची कपडे वगैरे घालून रेडी झालो आहे. बाय द वे 3-4 दिवस झाले पाऊस नाही, तर कसं मस्त कोरडं पडलं आहे ना सगळं. सणासुदीला असं वातावरण असलं की जरा बरं वाटतं, नाहीतर मग पाऊस वगैरे असेल ना तर चिकचिक वगैरे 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 मग जरा इरिटेशन वाढतं. एनिवेज, तर हे यूट्यूब फॅमिली फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये. बाय द वे आज तारीख आहे 30 आणि उद्या आहे गणेश चतुर्थी. बट आपण आपल्या बाप्पाची मूर्ती आजच घरी आणणार आहोत. त्याचं कारण असं की तिला आपल्याला सजवायची आहे, मस्त हिरे मोती वगैरे ते सगळं लावायचं आहे. सो ते सगळं डिपार्टमेंट आपल्या भावाकडे आहे, तो ते सगळं सांभाळणार आहे. म्हणून आज आपल्याला मूर्ती आणायची आहे. तो चला आता खाली जाऊयात, पटापट आवरूयात आणि तुम्हाला नेतो मी मूर्ती आणायला. चला, पाट वगैरे घेतलाय, आपण सुद्धा चेंज वगैरे केलंय. इकडे दादा आहे आणि आपण आता चाललोय मूर्ती आणायला. सो जवळच आहे, तिकडनं मूर्ती घेऊन येऊयात आणि मग तिला सजवूया. ओके, असला व्यवस्थित जाऊ द्या आणि पुढच्या वर्षी लवकर या. चला, आपले बाप्पा आपण रिसीव्ह केलेत. आता घरी जाऊयात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला, बॅक टू नॉर्मल क्लोथ्स. तुम्हाला मूर्ती एकदा दाखवून देतो. तर आपली आहे लालबागच्या राजाची मूर्ती. ही अशी मूर्ती आहे इकडे. आणि बाय द वे आपला व्लॉग इकडे चालू आहे लास्ट इयरचा. सो जर तुम्ही आपला चॅनल फॉलो नाही करत, नवीन आहात, तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला काय वाटतंय, काय इम्प्रूव्हमेंट हवी आहे ते सगळं कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बाय द वे आत्ता आपली मूर्ती ही अशी नॉर्मल दिसते तुम्हाला. याच्यावरती सगळं या गोष्टी येणार आहेत. म्हणजे इथे बघू शकता तुम्ही, हिरे वगैरे आहेत, लेसेस वगैरे आहेत. सो हे सगळं काम दादा करणार आहे. सो दादाला हे काम करू द्यात. त्यानंतर मी तुम्हाला जो आउटकम आहे तो दाखवतो. आपण जाऊयात आपल्या कामाकडे, म्हणजेच डेकोरेशनचं काम. सो यावेळेचं डेकोरेशन थोडंसं वेगळं आहे आणि डिसेंट काइंड ऑफ असणार आहे. सो काय वेगळं आहे ते तुम्हाला पुढे कळेल. सो स्टे ट्यून्ड. टाईम फॉर शॉर्ट बॉर्बन ब्रेक. माझ्या मागं दिसत असेल थोडंसं झालं आहे काम. आत्ता एवढंच बघा, बाकीचं नंतर. चला बघूयात आपण गणपतीचं कुठपर्यंत काम झालेलं आहे. सो इकडे आहे. सो धोतीचं काम चालू आहे. त्यानंतर मग ते ऑर्नामेंट्स वगैरे जे डायमंड्स वगैरे ते लावणार आहे. हे दिसतं तितकं सोपं नाही. स्ट्रगल बघू शकता, इकडे स्ट्रगल चालू आहे सगळा. पसारा बघा घरामध्ये किती. इकडं
हे तर सोडून द्या, इकडे बघा, जबरदस्त डेकोरेशन. एवढंच आत्तापर्यंत रिव्हील करू शकतो मी, नंतर बाकीचं. केस आता अशा स्टेजला आहेत ना की ना प्रॉपर सेट होतात ना प्रॉपर वाढली आहेत की अशी मागे तरी करू शकतो, म्हणून हे असं वियर्ड लुक येतं. बाय द वे आपलं डेकोरेशन ऑलमोस्ट डन आहे इकडे. आता तुम्हाला एवढी त्याच्यामध्ये असं फील पंच नसन वाटत, बट ते सगळं लाईटिंग्स वगैरे झाल्यानंतर कळेल तुम्हाला प्रॉपरली. सो आता लाईटिंगचं काम राहिलं आहे, ते सगळं करूयात आणि आता डायरेक्ट मी तुम्हाला भेटतो उद्या, जेव्हा बाप्पा आपले तिथे विराजमान होतील आणि मस्त तुम्हाला सगळं डेकोरेशनचं सिनेमॅटिक्ससुद्धा देतो. चलो बाय, भेटूयात तुमच्यासाठी थोड्याच वेळात, म्हणजे 1 सेकंडमध्ये, पण माझ्यासाठी खूप वेळ, म्हणजे अजून बराच वेळ जायचा आहे, रात्र व्हायची आहे, झोपायचं आहे, मग भेटायचं आहे, मग जेवायचं सुद्धा आहे, मग सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे. चला बाय. गुड मॉर्निंग गाईज. सो दिस इज द नेक्स्ट डे. जस्ट उठलोय आता. इकडे आहे आपलं डेकोरेशन. चला आवरून वगैरे मग भेटूयात. ओके, तर वन्स अगेन अ व्हेरी गुड मॉर्निंग फ्रॉम अ फ्रेश फेस. मगाशी पारुसा होतो ना, म्हणून म्हटलं परत विश करूयात. बाय द वे केस काय आपली सेट होईना. एनिवेज, तर आता मस्तपैकी फ्रेश होऊन चेंज वगैरे करून मी इकडे वरती आलो आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला आपला हा जो छोटंसं गार्डन आहे त्यामधनं फुलं आणि हरळी न्यायची आहे बाप्पासाठी. सो बाय द वे आपला आउटफिट ऑफ द डे हा आहे. सो इथे आज बी रोल घ्यायला कोण नाही, मी एकटाच आहे, म्हणून दिस इज हाऊ आय एम लुकिंग. म्हटलं थोडंसं ट्रेडिशनल टच द्यावा. सो कसं वाटतं मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. यार ही केस ना, बाय द वे यार आताच काय बघा मस्त दिसतोय यार. बाय द वे ढोल ताशांचा आवाज येतोय कित्येक वर्षांनंतर, म्हणजे 1-2 वर्षांनंतर प्रॉपरली असं वाटतंय की गणेश चतुर्थी आहे, एक बाप्पा घरी येतात ते. नाहीतर मग ते फिलिंगच वेगळी होती की लाईक क्वाइटली आणा आणि बसवा वगैरे, त्यामध्ये इतकी मजा येतच नव्हती. सो आता आपण हे सगळं घेऊन खाली जाऊयात, डायरेक्ट पूजा वगैरे करूयात आणि आपल्या बाप्पाला त्यांच्या स्थानावरती विराजमान करूयात. आणि तुम्हाला बाप्पा दाखवतो यार, काय मस्त सजवलेत दादाने, म्हणजे लिटरली लाईक हार्डवर्क दिसतंय. आणि ते जितकं सोपं दिसतं ना तितकं सोपं नाही आहे, कॉज मी बघितलं आहे समोरनं कसं किती वेळ लागतो. सो आता जाऊयात खाली आणि पूजेमध्ये बसूयात आणि सगळं काय तुम्हाला दिसेलच. चला. सगळे मस्तपैकी रेडी झालेत आणि तयारीसुद्धा चालू आहे पूजाची. भेटतो आता तुम्हाला. सिनेमॅटिक्स एन्जॉय करा. बाय बाय. ओके, तर आरती वगैरे पूजा वगैरे करून झाली आहे. इकडे बाप्पाला मस्तपैकी नैवेद्य दाखवतोय आपला दादा आणि इकडे विराजमान झाली आहे मूर्ती. बाय द वे ह्यांनी धोका दिला आहे, असं मेन टायमिंगवरती बंद पडलं आहे, तो त्याला काहीतरी रिप्लेसमेंट करावं लागेल. आता तुम्ही मस्त बाप्पा कसा सजवला आहे ना त्याचे सिनेमॅटिक्स एन्जॉय करा, त्यानंतर मग आपण भेटूयात. व्हिडिओमध्ये किती दाखवण्याचा प्रयत्न केला तरी त्याची जी रिअल ब्युटी आहे ना, डोळ्यांनी जे दिसते ते प्रॉपरली व्हिडिओमध्ये तुम्ही नाही बघू शकत. जे मेन जे टाईम लागला ना ते हे पूर्ण धोतर घालायला लागला आहे. म्हणजे लाईक बघू शकता तुम्ही, पूर्ण मिरे आहेत, त्याला झालर वगैरे प्रॉपरली केले सगळं दादानी. परत इकडे हिरे वगैरे सगळं मस्त सजवली आहे. सो हे सगळे क्रेडिट्स जातात आपल्या दादाला. आणि आमची मम्मी चहा पिते इकडे. मम्मी काय बोलशील तू? हाय बोल, असं हाय कर ना, हाय
आलं का इंटरेस्ट आहे तिला, पण ते असं तिच्याकडे कॅमेरा पॉईंट केलं की मग नाही बोलत. ओके, बाय द वे गाईज, डेकोरेशनबद्दल तुम्हाला सांगायचं होतं. सो दिस इज आर डेकोरेशन. पूर्ण एक मंदिर काइंड ऑफ लुक आहे, डिसेंट आहे आणि रॉयल दिसतंय पूर्णपणे. सो हे असं, हे जितकं सोप्पं दिसतंय ना, हे वरचे हे जे ओढण्या टाकल्यात त्या, ते तितकं सोप्पं नाही आहे. जे करतं त्यालाच माहिती आहे. पप्पांनी केलं हे पूर्ण, मी मदत केली आहे फक्त. यावेळेस मी फक्त हेल्पिंग हँड होतो. ही सगळी आयडिया वगैरे दादाची आहे, परत क्रेडिट गोज टू हिम, आणि काम पप्पांनी केले. सो सगळं क्रेडिट त्या दोघांचंच आहे. यावेळेस मी फक्त मजा केली आहे, फक्त बघत होतो आणि हेल्पिंग हँड वर्कर होतो मी फक्त, बस. परत हसा आता. हस की मम्मी. सो गाईज, डेकोरेशन आणि मूर्ती कशी वाटली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, कारण त्यामागे खूप एफर्ट्स गेलेत पप्पांचे आणि दादांचे. मी मध्ये केले थोडंफार, बट एवढं नाही. त्यांचं क्रेडिट त्यांना मिळायला हवं. सो गाईज, तुम्हा सर्वांना हॅपी गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या घरी किंवा मंडळामध्ये गणेशजी विराजमान झाले असतील. सो तुमचा एकंदरीत एक्सपिरियन्स किंवा ह्यावेळेसचं फिलिंग कसं होतं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. बाय द वे, एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. जर तुम्ही इन्स्टावरती मला फॉलो करत असाल तर तिकडे मी सांगितलं होतं की मी एक वायरलेस हेडफोन्स घेतलेत आणि मी एक पोल टाकला होता, लाईक इफ यू वॉन्ट अ डिटेल व्हिडिओ. सो बऱ्याच लोकांचं आलं की येस दे वॉन्ट. सो दीज आर द ट्रिबिट एक्स फ्री गो. फोल्डेबल आहेत, वायरलेस आहे, भरपूर सारे फीचर्ड आहेत आणि बजेटमध्ये आहेत. सो याच्यावरती जो आपला नेक्स्ट व्हिडिओ असेल तो यांच्यावरती असेल, पूर्ण डिटेल व्लॉग देईल. सो हा व्लॉग आपण इथेच थांबूयात. थोडासा लाईफस्टाईल काइंड ऑफ अ व्लॉग करायचा प्रयत्न केला आहे खूप दिवसांनंतर. सो कसं वाटतं मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर तुम्हाला आवडत असेल तर मी असे अजून करत राहील व्लॉग्स. बाय द वे, जर तुम्ही नवीन आहात चॅनलला, मी हे खूप एंडला बोलतो आहे, लोक युजली स्टार्टिंगला बोलतात. बट एनिवेज, जर तुम्ही न्यू असाल चॅनलला आणि इथपर्यंत जर तुम्ही चॅनल बघितलं आहे तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या आधीचे व्हिडिओज बघा, खूप वेगवेगळं कंटेंट आपल्या चॅनलवरती असतं. ट्रेकिंग, सायकलिंग, परत आउटडोर कंटेंट, कॅम्पिंग, कल्चरल, ट्रेडिशनल, भरपूर कंटेंट आपल्या चॅनलवरती येतं. सो ते चेकआउट करा आणि जर आवडलं तर सबस्क्राईब करा, जबरदस्ती नाही आहे. सो हा व्लॉग इथेच एंड करूयात. आय होप सो तुम्हाला आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं, कमेंट करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुमचा भाऊ ग्रो करतो यूट्यूबवरती आणि अजून तुम्ही साथ दिलीत तर अजून जास्त ग्रो करेल. सो भेटूयात गाईज अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून्ड, स्टे हॅपी. सर्वात जास्त तुमच्या घरच्यांची काळजी घ्या, कारण तेच सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहेत. सायनिंग ऑफ मंत्र आहोत. बाय. बाय द वे, केस वाढवायचे आणि जरा स्टाईल करायचे काही टिप्स असतील तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण माझं ह्यावेळेसचा एम आहे की मी प्रॉपर सगळी केस वाढवणार आहे. सो बघूयात.